हेलो एवरीवन, टुडे वी आर स्टार्टिंग न्यू चैप्टर ट्रायल बैलेंस. वी हैड फिनिश अप विद द कैश बुक एंड लेजर फ्रॉम द अकाउंट पार्ट. सो इन दैट वी हैड सीन इन द लेजर, इट्स अ कंपाइलेशन ऑफ ऑल ट्रांजैक्शंस अपीयरिंग इन वेरियस सब्सिडरी बुक्स ऑफ अकाउंट. सो लेजर इज कंसिडर्ड एज अ चीफ बुक बिकॉज इट कंटेन्स द ऑल रिकॉर्ड ऑफ ट्रांजैक्शंस. सो फर्स्ट एंट्रीज आर प्रिपेयर्ड इन जर्नल एंड फ्रॉम दैट जर्नल इट इज recorded in ledger, and see after that this trial balance is prepared. So this trial balance, it is necessary to prepare, means to correctly find out that is transactions are doing in proper method or not, of or to find out if there is any fraud or not. This trial balance is prepared. So this trial balance, it is a statement which is prepared to check the arithmetical accuracy of all the entries which are made up to date as per the ledger. Means entries are posted in the ledger. We had seen it, that is posting of ledger from cash book, then posting of ledger from journal, and after that is before, means on basis of trial balance cha basis varti financial statements ji kai ahe thi financial statements prepare keli jatat. So in that different term, means methods are used, total balance method, total amount method and balance method. So these two methods are mostly used, and these objectives are trial balance is to find out the errors, then to check that is accuracy of the ledger accounts, then to help in preparation of final accounts. These are common objectives of this trial balance. So before preparation of the final statement for checking the accuracy of the ledger means posting in the ledger, these transactions we all know that as per the double entry bookkeeping system, each transactions has two aspects, that is the debit and credit side. We had seen in the first chapter previous months in the introduction of accounting, each transactions has two aspects, that is the debit side and credit side. That is, debit is also a credit and credit is also a debit. So sum of all debit amount is equal to sum of all credit amount. So this trial balance means what? These are the balances of all accounts in ledger, are these balances are carried to separate sheet of paper, and that sheet is known as trial balance. Tala kay mhatla jata, trial balance asa mhatla jata. Means sagle je balances ahet accounts che in that ledger, they are carried to another sheet of paper. Means these balances from the ledger, these balances of all accounts in ledger, they are carried to separate sheet of the paper, they are written on the separate sheet of the paper, it is known as trial balance. Tala trial balance asa mhantat. So we all know these, every transaction has two sides, debit side and credit sides are there. So sum is calculated, that means from both sides sum is calculated, and these accounts are posted and balances have been correctly checked out. And see, if these balances are equal, if these balances are equal on the both sides, then it is considered that it is okay, these accounts are correct and it is ready to use in the financial statements. But see, if there is a mistakes in the accounts, mistakes means what? Jar doni kadcha, means trial balance cha generally format kasa asto, particulars asto, means first column is of particulars, then in that second column is of debit side and third column is of the credit side. So total three columns are there. From that three columns, means from debit side and from credit side, if the balances are different, balances tache ka astil, jar different astil balance tacha, then it is considered as there is a mistake in the entries from the posting of a ledger. Tar tyachyamade ka asto, difference asto tya entries madhe, both entries madhe ka asto, difference asto दोनी एंट्रीज मध्ये. देन सी दिस जनरल कन्सेप्ट, वी हॅड सीन इट बिफोर. आय हॅव टोल्ड यू दिस शॉर्ट फॉर्म IMRCSAC.
ओके मीन्स आई एम रणछोड़दास चाचर सिंह, आई एम रणछोड़दास चाचर सिंह आगे चलो और आया चतुर काही जे काही असेल ते. सो आई स्टैंड्स फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ ट्रांजैक्शंस. मीन्स फर्स्ट यू हैव टू आयडेंटिफाय दैट ऑल बिजनेस ट्रांजैक्शंस, वेदर इट्स अ परचेस अकाउंट, वेदर इट्स अ सेल अकाउंट, वेदर इट्स अ कैश अकाउंट, देन इट्स अ फर्नीचर, इफ देर देर शैल बी अ सेपरेट फर्नीचर अकाउंट ऑल्सो. सो फर्स्ट यू हैव टू आयडेंटिफाय दैट. देन एम स्टैंड्स फॉर वॉट, मेजर, ट्राय टू मेजर दिस ट्रांजैक्शन इन टर्म, मीन्स इन मॉनिटरिंग टर्म्स, मीन्स टू मेजर इट, यू हैव टू मेजर दिस ट्रांजैक्शंस इन मॉनिटरिंग टर्म्स. एंड आर स्टार्ट्स फॉर रिकॉर्डिंग, रिकॉर्डिंग इन द वॉट यू हैव डू, यू आर रिकॉर्डिंग दिस ट्रांजैक्शन इन जर्नल, जर्नलमध्ये ही ट्रांजैक्शन्स तुम्ही रेकॉर्ड करू शकता. देन सी इज टू इज द क्लासिफाय, मीन्स क्लासिफाय ऑल दिस ट्रांजैक्शन्स इन द लेजर. सी इज द क्लासिफिकेशन, यू हैव टू क्लासिफाय दिस ट्रांजैक्शन इन द लेजर. Then S, here S means what? Summarize, means ट्रांजॅक्शन प्रिपेअर केल्यानंतर, ट्रान्झॅक्शन्स पोस्टिंग इन द लेजर, मीन्स पोस्टिंग केल्यानंतर लेजरमध्ये सगळी ट्रान्झॅक्शन्स पोस्टिंग केल्यानंतर, आफ्टर दॅट काय आहे? एस आहे. एस मीन्स वॉट? हिअर यू हॅव टू समराइज, मीन्स त्याच्यावरून मग पुढे ट्रायल बॅलन्स, देन फायनान्शियल स्टेटमेंट्स, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, बॅलन्स शीट इज प्रिपेअर्ड. देन ए इज द ॲनालायसिस ऑफ द फायनान्शियल स्टेटमेंट्स. अँड सी स्टँड्स फॉर कम्युनिकेशन, दॅट इज टू कम्युनिकेट विथ युअर कस्टमर्स, मीन्स टू कम्युनिकेट विथ युअर कंज्युमर, दॅट इज द सी. सो दिस इज द जनरल कन्सेप्ट. सो ऑन दिस बेसिक कन्सेप्ट ओनली ऑल अकाउंटिंग सिस्टीम ऑर ऑल द अकाउंट्स इज गोईंग ऑन दिस बेसिक कन्सेप्ट ओनली. देन नेक्स्ट सी, दीज आर द लेजर्स, मीन्स ऑल दीज डिफरंट अकाउंट्स, दे आर द लेजर्स. सो सपोज सिंपल, दिस इज फर्स्ट वन इज द कॅश अकाउंट, दिस इज फर्निचर अकाउंट, देन दिस इज सेल्स अकाउंट, दिस इज सॅलरी अकाउंट. सो ऑल दीज आर पोस्टेड इन वॉट? सगळे हे लेजरमध्ये काय केलेले जातात? पोस्ट केले जातात. ऑल दीज आर पोस्टेड इन द लेजर. देन सी दॅट ॲट लास्ट क्लोजिंग बॅलन्स इज कॅल्क्युलेटेड. क्लोजिंग बॅलन्स मीन्स ॲट लास्टला क्लोजिंग बॅलन्स येतो. मीन्स सपोज इफ यू आर रनिंग अ फार्मसी अँड इन दॅट सॉफ्टवेअर देअर आर सम सिस्टम्स आर देअर, इन दॅट वॉट एवर स्टॉक विच इज राईट नाऊ प्रेझेंट इन युअर शॉप फार्मसी, दॅट यू शुड कम टू नो फ्रॉम दिस क्लोजिंग बॅलन्स. मीन्स यू हॅव टू गो इन दॅट सॉफ्टवेअर, देर इज वन सिस्टम ऑर वन फंक्शन इज देअर, अँड हिअर देअर यू कॅन सी दॅट बॅलन्स ॲट दी एंड. सो दिस इज क्लोजिंग बॅलन्स यू. अँड सी हिअर ऑल डेबिट अँड क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स आर देअर, मीन्स जे काही डेबिटची ट्रान्झॅक्शन्स असतील ते डेबिट साईडला लिहिली जातात, अँड जी काही क्रेडिटची आहेत ती क्रेडिटला लिहिली जातात. अँड हे जे काही स्टेटमेंट आहे ह्याला ट्रायल बॅलन्स असं म्हणतात. सी नाव, दिस इज समरी, समरी इज प्रिपेअर्ड, मीन्स समरी, कुठली समरी? जे लेजर अकाउंट आहे ह्या लेजर अकाउंटची समरी कशामध्ये केली जाते? तर ट्रायल बॅलन्समध्ये ह्या लेजर अकाउंटची समरी जी काही आहे ही समरी केली जाते. सी दीज सी मीन्स कॅश लायबिलिटीज आर, दीज आर आर these are the credit balance, and the expenses R stands for revenue, revenue generated from your business. So these C means, see, all these revenue are, these terms are there, you had already studied in the accounting chapter. If you forget, then go in the playlist is available on my YouTube channel. So separate means after scrolling, and if you go, click at my channel, okay, at my name, and after scrolling this, after that videos, okay, after videos there is option is there playlist, okay. So in that playlist there is a separate list for your jurisprudence and separate list for your DSBM, okay. So go in that playlist, click on that, and there will be a introduction to accounting or different terms used in the accounting. That first video lecture from the accounting part will be there, and see that if you forget this term, what is mean by revenue, liabilities and all assets, go through it. So this C
that is credit liabilities, and R stands for revenue, so it's a credit balance. Then E expenses, and A is the assets, it's a debit balance. Ha kay asto debit balance asto. And see, from this closing balance, this summary is means trial balance statement is made. Summary, all this ledger chi summary, ledger, that all ledger account is there. So from this ledger account, this summary is prepared. So now see the definition of trial balance. It's a statement which is prepared to check the accuracy of the entries which are made at the ledger, that is bookkeeping entries, that's it, all ledger journal. So to check that entries, or to check the accuracy of the entries which are made in the journal, this statement is prepared. Then it ensures that means every transactions, each transactions have two aspects, that is debit and credit sides. For every transaction, it has two aspects: double entry bookkeeping system, debit side and credit side. So this means each transactions have been duly prepared, or it's a duly recorded. And see, this trial balance ensures before preparing final accounts, it is necessary to test the accuracy of the individual posting in the ledger. So under double entry bookkeeping system, two systems, that is debit and credit of each transaction must be recorded. Any entry which is made on the debit side of the account is also recorded on the credit side of the same account. Hence, the amount of an debit side is equal to the amount of credit side. त्याच्यामुळे दोघांकडची अमाऊंट ही काय असं होणार आहे तर इक्वल होत असते, बिकॉज ईच ट्रान्झॅक्शन्स हॅज टू अस्पेक्ट्स. प्रत्येक ट्रान्झॅक्शन्सचे काय असतात, दोन अस्पेक्ट्स असतात. Then see, this is the general format of trial balance. हा ट्रायल बॅलन्सचा सेपरेट काय आहे, एक फॉर्मॅट आहे. सो हियर इज अ पर्टिक्युलर्स आर देअर. सो इन दॅट पर्टिक्युलर्स, वॉट इज दॅट, कॅश अकाउंट, सेल्स, बिल्डिंग, पर्चेसेस, सॅलरीज ऑर देअर, बँक चार्जेस, देन ॲडव्हर्टायझिंग चार्जेस, रिपेअर, लोन फ्रॉम बँक इज मेन्शन ऑन दिस पर्टिक्युलर्स कॉलम. देन बॅलन्स मीन्स बॅलन्स, डेबिट बॅलन्स ऑर credit balance is mentioned on here. There is debit and credit side. Debits, all debit entries are recorded on this debit side, and all the credit entries are recorded on this, on the credit side. So this is format of trial balance. So next we will see, that is methods of preparation of trial balance. So trial balance is mostly prepared by two methods. Total amount method is there and balance method is there. These are the two methods which are used for preparation of trial balance. So here, what in this means exactly, what is due first, debit and credit means all transactions which are on debit side, they are written on the debit side, and transactions of credit, they are written on the credit side. Then sum is calculated from on both sides, their sum is calculated. And see, if this sum is equal, then it is stated that account is posted and balances have been carried out correctly. And if there is a mistake, means जर सम काय आली, सम दोघांची कॅल्क्युलेट केलेली, ती सम जर इक्वल आली, सम इक्वल आली का तर काय होतं, तर अकाउंट्स जी आहेत आणि बॅलन्सेस आहेत, दॅट हॅव बीन करेक्टली पोस्टेड, ते करेक्टली पोस्ट केलेले असतात. इक्वल सम जर आली तर, that is balances and account have been posted correctly if there is a equal sum. And see, equal sum असेल तर, then see जर काय असेल त्याच्यामध्ये व्हॅरिएशन्स असेल और डिफरन्स असतील सममध्ये, then there is a mistake in the posting of the account. तर त्याच्यामध्ये काय झालेली असते, मिस्टेक झालेली असते अकाउंट पोस्ट करण्यामध्ये. देन दे मीन्स दॅट अकाउंटंट वर्क इज टू रिचेक अगेन दॅट वॉट इज मिस्टेक इन दॅट. Then we will see this method. In that, first is total amount method. So in that total amount, what is done, that is
ऑल द डेबिट एंट्रीज आर रिकॉर्डेड ऑन द डेबिट साइड, मीन्स फ्रॉम ऑल द डेबिट एंट्रीज फ्रॉम द लेजर अकाउंट आर एंटर्ड इन द डेबिट सेक्शन ऑफ द ट्रायल बैलेंस. हे ट्रायल बैलेंस आहे, सो सगळ्या डेबिट एंट्रीज ह्याच्यामध्ये लिहिल्या जातात. मीन्स फ्रॉम द लेजर अकाउंट ऑल डेबिट एंट्रीज विच आर देअर आर डेबिट एंट्रीज आर रेकॉर्डेड इन द डेबिट साइड of trial balance. And similarly all the credit entries of the ledger from the ledger account, sagalya ja credit entries ahet credit side ahe ledger account chi, that is written on the credit section. Ata apan baghitla ledger account, it has two section, that is left hand section is the DR, which is denoted by letter denoted by words D, capital D, small r, and all the credit entries are on the right side, so it is denoted by letter capital C and small r symbol, which is used for that. So from that ledger you are already know what is ledger in that, so you go in the playlist, first listen the ledger, what is meant by ledger, okay, then it's posting. So first of all you see that, then you will come to know about this trial balance. So means all entries which are on written on the left hand section of this ledger account, left hand section, that is debit section, so that is written on the debit side of the trial balance. And all the entries which are written on the right hand side, which is denoted by the letter CR, that is all are what, credit entries are written on the this right side of the account of the trial balance, the right side la lihila jata. Then after that means after return this, the grand total of the both debit and credit is taken, means it's done. Grand total जी काही आहे, दोघांची ही total आहे, ही दोघांची ही total ह्याच्यामध्ये केली जाते. And see if this total from these two sides, that is debit and side, if the total is the tally, it means the books of accounts are correct. Total जर काय होत असेल, टॅली होत असेल, तर हे काय असतं, बुक्स ऑफ अकाउंट हे काय असतात, करेक्ट असतात, टोटल टॅली होत असेल तर. अँड इफ सी इफ देर इज अ डिफरन्स इन द ग्रँड टोटल ऑन द डेबिट अँड क्रेडिट साईड, डिफरन्स असेल त्या ह्याच्यामध्ये टोटलमध्ये, ग्रँड टोटल डेबिट आणि क्रेडिट साईडच्या ह्याच्यामध्ये काय असेल, जर डिफरन्स असेल, देन देर इज अ मिस्टेक इन दी देअर विल बी अ नीड ऑफ रीचेकिंग. तर तिथे काय असते, रीचेकिंग करायची गरज असते, त्या अकाउंटमध्ये काय असते, मिस्टेक असते, ओके, सो देअर विल बी अ मिस्टेक असते त्याच्यामध्ये. मीन्स ग्रँड टोटल आहे दोन्ही साईडची, क्रेडिट साईड आणि डेबिट साईडची, दिस टेकन दोघांमधली ट्रेकन. अँड इफ टोट इज इट्स इक्वल, मीन इट्स टॅली होणं म्हणजे काय होणं, तर दोघांचे बरोबर येणं, मीन्स इकडे पण 50,000 असतील और तिकडे पण 50,000 असतील, सेम आले तर काय झाली, ती टॅली झाली. समजा इकडे 50,000 आलं आणि तिकडे 30,000 आलं, डेबिटमध्ये समजा 50,000 आलं आणि क्रेडिटमध्ये किती आलं, 30,000 आलं, देन तिथे देन मग तिथे काय झालं, मग मिसमॅच झालं. सो इफ देअर इज अ मिस्टेक, देन it that account have to recheck that posting, means posting from the ledger तिथे काय झालेली असते, तर मिस्टेक झालेली असेल. सो ही काय आहे, टोटल अमाऊंट मेथड आहे. अँड सी दिस इज व्हेरी सिम्पल, इट्स ट्रायल बॅलन्स कन्सेप्ट इज व्हेरी सिम्पल, मेथड्स आर ऑल्सो सिम्पल, अँड दिस इज व्हेरी इझी वर्क. सी इफ लेजरमध्ये जर सगळ्या एंट्रीज करेक्टली केलेल्या असतील, देन टू प्रिपेअर दिस ट्रायल बॅलन्स, मीन्स ट्रायल बॅलन्स करणं, ट्रायल बॅलन्स स्टेटमेंट बनवणं, हे खूप इझी वर्क असतं. ही काय झाली, टोटल अमाऊंट मेथड झाली. देन सी मीन्स इट्स ॲडव्हान्टेजेस ॲज बॅलन्स मेथडमध्ये बॅलन्स कॅल्क्युलेट करावा लागतो, मीन्स बॅलन्स सी बाय डी, कॅरीड फॉरवर्ड किती आहे, ब्रॉड फॉरवर्ड किती आहे, तो बॅलन्स तिथे सगळा कॅल्क्युलेट करावा लागतो. अँड हियर इन दिस टोटल मेथड टाईम टेकन टू बॅलन्स द लेजर अकाउंट इज सेव इन दिस मेथड. ह्या मेथडमध्ये टाईम जो काही आहे बॅलन्स करण्यासाठी, जो सगळा टाईम लागतो, तो टाईम काय होत असतो, ह्याच्यामध्ये सेव्ह होत असतो. इन दिस मेथड दॅट टाईम इज सेव्ड,
टाइम का होता तो सेव होता तो. दिस इज ॲडव्हांटेज. हा काय आहे? ॲडव्हांटेज ॲडव्हांटेज आहे ह्या मेथडचा, टोटल अमाऊंट मेथडचा. देन नेक्स्ट इज द बॅलन्स मेथड आहे. सो बॅलन्स मेथड, वॉट इज डन इन दिस बॅलन्स मेथड? लेजर अकाउंट्स आर फर्स्ट बॅलन्स, ऑल लेज मीन्स आफ्टर फर्स्ट बॅलन्स, अँड सी मीन्स ट्रान्झॅक्शन एंट्रीज फॉर पोस्टेड केल्या जातात. कशामध्ये? लेजरमध्ये. फ्रॉम दी बुक ऑफ ओरिजिनल एंट्री. बुक ऑफ ओरिजिनल एंट्री म्हणजे काय? जर्नल. जर्नलमधून एंट्री काय केल्या जातात? लेजरमध्ये पोस्ट केल्या जातात. सो त्याच्यानंतर लेजरमध्ये पोस्ट केल्यानंतरच मग ह्याच्यामध्ये मीन्स ह्याच्यामध्ये काय केलं जातं? लेजर जे अकाउंट आहे ते फर्स्ट बॅलन्स केलं जातं. दिस इज डन इमिडिएटली आफ्टर पोस्टिंग्स हॅव बीन मेड फ्रॉम दी बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री. पहिलं काय केलं जातं? एव्हरी लेजर अकाउंट इज बॅलन्स अँड दोज बॅलन्सेस आर ओनली कॅरी फॉरवर्ड टू ट्रायल बॅलन्सेस. दे आर कॉमनली यूज बाय अकाउंटंट. जे काही कॅरीड CBDने दिलेले असतील जे काही, ते मोस्टली यूज केले जातात. क्रेडिट CBD कॅरीड फॉरवर्ड बॅलन्सेस आर मोस्टली यूज फॉर दिस. वॉट फर्स्ट इन दिस बॅलन्स मेथड काय केलं जातं? फर्स्ट लेजर अकाउंट्स आहे. सो त्या लेजर अकाउंट्समध्ये दीज लेजर अकाउंट्स आर बॅलन्स, फर्स्ट बॅलन्स, वेन ॲज सून ॲज दी ट्रान्झॅक्शन्स एंट्रीज आर पोस्टेड इन दी लेजर फ्रॉम दी बुक ऑफ ओरिजिनल एंट्रीज. सो बुक ऑफ ओरिजिनल एंट्रीज मीन्स वॉट? इट्स अ जर्नल. जर्नल इट्स अ बुक ऑफ ओरिजिनल एंट्री. सो फ्रॉम दॅट बुक ऑफ ओरिजिनल एंट्री दीज ट्रान्झॅक्शन एंट्रीज दे आर पोस्टेड इन लेजर फ्रॉम दी बुक ऑफ ओरिजिनल एंट्री. देन फर्स्ट लेजर अकाउंट्स आर फर्स्ट बॅलन्स. लेजर अकाउंट्स पहिली काय केली जातात? बॅलन्स केली जातात. देन आफ्टर दॅट फॉर दिस डेबिट अँड क्रेडिट सेक्शन्स ऑफ इच लेजर अकाउंट आर टोटल. डेबिट अँड क्रेडिट सेक्शन्स लेजर अकाउंटचे टोटल केले जातात अँड द बॅलन्स ऑन डेबिट ॲज वेल ॲज क्रेडिट सेक्शन इज ऑब्टेन्ड. सो ह्या बॅलन्स मेथडमध्ये काय केलं जातं? पहिल्यांदा लेजर अकाउंट आहेत, लेजर अकाउंट पहिली बॅलन्स केली जातात. बॅलन्स जो काही आहे त्याच्यामध्ये तो नोट डाऊन केला जातो. मीन्स लेजर अकाउंट कशापासून आपण बनवतो? जर्नलपासून बनवत असतो. देन आफ्टर दॅट लेजर अकाउंटमध्ये दोन सेक्शन आहेत, डेबिट सेक्शन आहे, क्रेडिट सेक्शन आहे. सो त्या दोन्ही सेक्शनची, डेबिट सेक्शन असेल, क्रेडिट सेक्शन असेल, त्या दोन्ही सेक्शनची टोटल केली जाते अँड बॅलन्स ऑन डेबिट ॲज वेल ॲज क्रेडिट सेक्शन इज ऑब्टेन. आणि बॅलन्स दोघांकडचा, दोन्ही सेक्शनमधला, मीन्स डेबिट सेक्शन आहे आणि क्रेडिट सेक्शन आहे, त्या दोघांचा बॅलन्स आहे तो कॅल्क्युलेट केला जातो. देन दीज ऑप्टेन बॅलन्सेस देन ट्रान्सफर टू क्रेडिट ॲज वेल ॲज डेबिट साईड्स इन ट्रायल बॅलन्स. हे जे बॅलन्स ऑप्टेंड होतो दोन्ही साईडला, क्रेडिट आणि डेबिट साईडचा, सो दीज ऑप्टेन बॅलन्सेस दे आर ट्रान्सफर टू दी क्रेडिट ॲज वेल ॲज डेबिट साईड्स. ट्रायल मीन्स ट्रायल बॅलन्सची जी शीट असेल त्याच्यावरती DRS मीन्स DRCR आहे. सो डेबिट बॅलन्स असेल लेजरमधला तो डेबिट साईडला नोट डाऊन केला जातो आणि क्रेडिट बॅलन्स जो काही असेल लेजरमधला जो कॅल्क्युमेंट्स हे केलेला असेल तो क्रेडिटमध्ये लिहिला जातो. अँड सी इफ दी ग्रँड टोटल ऑफ क्रेडिट अँड डेबिट साईड इज टॅली. जर दोघांचीही टोटल टॅली झाली देन इट इंडिकेट्स देअर इज अ करेक्टनेस इन द बुक. अँड इफ दिस टोटल इज नॉट टॅली देन देअर इज अ मिस्टेक इन दी ट्रान्झॅक्शन्स ऑर मिस्टेक्स इन दी पोस्टिंग अँड दॅट इट नीड्स द रिचेकिंग. ओके, ही काय आहे? बॅलन्स मेथड आहे. डिफरंट मेथड आहे. पहिली टोटल मेथड होती. टोटल मेथडमध्ये काय केलं जातं की सगळं मीन्स डेबिट आणि क्रेडिटला ट्रान्झॅक्शन्स आहेत ही लिहिली जातात आणि त्याची टोटल केली जाते. ओके, मीन्स सगळ्या ज्या क्रेडिट आणि ज्या ह्याच्या एंट्रीज असतील त्या टोटलमध्ये लिहिल्या जात होत्या. बट इथे काय आहे? पहिल्यांदा लेजर अकाउंट्स आहेत, लेजर अकाउंट पहिल्यांदा बॅलन्स केले जातात. देन लेजर अकाउंट बॅलन्स केल्यानंतर
लेजर अकाउंट अपन कशापासून बैलेंस करतो, फ्रॉम दी बुक्स ऑफ ओरिजिनल एंट्री। सो लेजर अकाउंट्स बैलेंस केल्यानंतर पुढे काय केलं जातं, हे जे बैलेंसेस आहेत, सो क्रेडिट साइड चा असेल तो क्रेडिट साइडला ट्रांसफर केला जातो, ॲज वेल ॲज डेबिट साइडचा डेबिटला ट्रान्सफर केला जातो। डेबिट अँड क्रेडिट ट्रान्झॅक्शन सेक्शन्स ऑफ इच लेजर अकाउंट दे आर टोटल अँड बॅलन्स आर ऑप्टेन। सो ऑप्टेन बॅलन्सेस दे आर ट्रान्सफर टू क्रेडिट ॲज वेल ॲज डेबिट इन ट्रायल बॅलन्स। सो इफ दी ग्रँड टोटल ऑफ बोथ क्रेडिट अँड डेबिट साइड इज टॅली, ग्रँड टोटल काय होत असेल, टॅली होत असेल दोन्ही साईडची, देन इट इंडिकेट्स दी ॲक्युरेसी ऑफ अ बुक। दोन्हीकडची टोटल काय होत असेल जर टॅली होत असेल, देन देर इज अ करेक्टनेस इन द बुक, अँड इफ दिस टोटल इज नॉट टॅली, टोटल टॅली होत नसेल, देन देर विल बी अ मिस्टेक, इट इज देर विल बी अ देर इज अ मिस्टेक अँड इट नीड्स द रीचेकिंग, इट नीड देर विल बी अ नीड ऑफ रीचेकिंग। तिथे रीचेकिंगची काय असते तर गरज असते। सो दिस इज बॅलन्स मेथड, ही काय आहे, बॅलन्स मेथड आहे। सो नाऊ सी दिस इज वन एक्झाम्पल अँड सी फ्रॉम दी फॉलोईंग लेजर अकाउंट, दिस इज लेजर अकाउंट, प्रिपेअर ट्रायल बॅलन्स। सो आता ट्रायल बॅलन्स कसा प्रिपेअर करतात, आता हे बघा, हे कॅश अकाउंट आहे, सो टू सेल ही जी काही आहे कॅश आहे 5000, देन सी इथे बॅलन्स आहे, बॅलन्स ब्रॉड फॉरवर्ड। आता बॅलन्स कसा कॅल्क्युलेट केला जातो, हा सी इथे जी कॅश आहे टू सेल, आता हे बाय मिस्टर श्री ट्रेड, श्री ट्रेडचं जे काही आहे ते इथे लिहिलेलं आहे 2700, कशामध्ये, क्रेडिटमध्ये एंट्री आहे ही, ओके, मीन्स त्या त्यांच्याकडून काय आणलेलं आहे सेल करण्यासाठी, मीन्स त्यांनी आपल्याला एवढा, श्री ट्रेडने आपल्याला एवढा त्याचं काय केलेलं आहे, सेल केलेलं आहे, आपला सेल आहे टोटल 5000। सो श्री ट्रेड जे काही आहे त्या श्री ट्रेडला आपण काय केलेलं आहे, किंवा त्यांनी आपल्याला समजा काय केलं असेल, काही सेल केलं असेल, सो ते काय आलं, क्रेडिटमध्ये, क्रेडिटमध्ये आलं, सो 2700। सो ह्या 5000 हे 2700 मायनस केलेले आहेत आणि हा बॅलन्स इथे लिहिलेला आहे। अँड सी दिस इज टोटल, आता इथे डेबिट साईडची टोटल काय आहे, 5000 आहे, ओके, अँड इथे क्रेडिटची टोटल आहे, म्हणजे आता हा बॅलन्स जो आहे, हा बॅलन्स ह्याच्यामध्ये कॅरीड फॉरवर्ड तसा लिहिला जातो, सो ह्याची टोटल इथे केलेली आहे, सी आरची इथे ह्याची टोटल जी काही आहे ती टोटल केलेली आहे। देन हे काय आहे, सेल अकाउंट आहे, ओके, सो इन दिस सेल अकाउंट, सेल अकाउंटमध्ये बघा बॅलन्स आहे सेलचा, इट्स 5000 विच इज कॅरीड फॉरवर्ड, सो दिस वॉज दी कॅश अकाउंट, सो बाय सेलचा किती आहे 5000, बाय सेल अकाउंट 5000, सो बॅलन्स किती आहे 5000 आहे। देन नेक्स्ट सी परचेस अकाउंट आहे, सो परचेस अकाउंट टू एम बाय मेसेस, एम बाय दिस इज स्टँड फॉर मेसेस श्री ट्रेड, सो परचेस अकाउंट आता डेबिटमध्ये काय आहे, परचेस अकाउंट आहे, ओके, परचेस अकाउंटमध्ये आता डेबिट सेक्शनमध्ये बघा काय आहे, श्री ट्रेड, इट्स अ 3000, देन सीप दिस बॅलन्स कॅरीड फॉरवर्ड, इट्स अ 3000, सो दिस इज डेबिट एंट्रीज, मीन्स श्री ट्रेडकडून परचेस केलेला आहे जो काही माल आहे समजा केला असेल, सो श्री ट्रेडकडून परचेस केलेला आहे 3000 अमाऊंटचा। देन नेक्स्ट इज द डिस्काउंट अकाउंट, सो डिस्काउंट अकाउंटमध्ये काय येतं, पर्टिक्युलर्स आता हा बॅलन्स येतो, बॅलन्स 300, देन श्री ट्रेड, श्री ट्रेडचा बॅलन्स किती आहे तर 300 रुपीज, देन इट इज नाऊ सी बॅलन्स हा झाला। देन एक हे सेपरेट श्री ट्रेडचं अकाउंट आहे, सो कॅश अकाउंट त्यांच्याकडून कॅशमध्ये माल कितीचा आणलेला आहे, आपण परचेस किती केलेला आहे 2700, देन डिस्काउंट अकाउंट 300, त्यांनी डिस्काउंट दिलेलं आहे 300, सो इथे 3000 इथे काय झाला टोटल ते श्री ट्रेडचं। आता हे पर्टिक्युलर्समध्ये शिवा मेडिको आहे, सो श्री ट्रेडचं अकाउंट आहे, सो शिवा मेडिको जे काही आहे त्यांच्याकडून त्यांचं क्रेडिट किती आहे तर 3000 आहे। देन आता ह्याच्यावरून, मीन्स हा जो डाटा आहे त्याच्यावरून ट्रायल बॅलन्स बनवलेला आहे, आता ही टोटल मेथड आहे, पहिली जी काही आहे ही काय आहे, टोटल मेथड आहे। मग आता टोटल मेथडला काय केलं जातं, आता कॅश अकाउंट आहे, कॅश अकाउंटचं पहिलं जर आपण बघितलं 5000,
सो इथे बघा पहिलं फर्स्ट आहे ते कॅश अकाउंट आहे. सो ह्याची काय आहे डेबिट मध्ये डी आर मध्ये डेबिट सेक्शन मध्ये 5000 आहे बरोबर. सो ते 5000 कशामध्ये लिहिलं ह्याच्यामध्ये लिहिलं आपण डेबिट सेक्शनमध्ये लिहिलं 5000. देन आता क्रेडिटमध्ये 2700 आहे. सो 2700 मीन्स वॉट श्री ट्रेड श्री ट्रेडचं क्रेडिट आहे ते किती आहे 2700 आहे इथे. सो ते 2700 काय लिहायचं ते क्रेडिटमध्ये लिहिलं आहे. देन सेल अकाउंट आहे. सो नाऊ सी हियर सेल अकाउंट आहे. सेल अकाउंटमध्ये आता क्रेडिटमध्ये 5000 आहे ओके. सो इथे बघा सेल अकाउंट आहे. नेक्स्ट आहे सेल अकाउंट इट्स क्रेडिटमध्ये किती आहे बॅलन्स हा मीन्स किती आहे टोटल ही 5000 टोटल आहे. देन पर सेल अकाउंट झालं. सेल अकाउंट नंतर परचेस अकाउंट आहे ओके. सो परचेस अकाउंट आता डेबिटमध्ये बघा किती आहे अमाऊंट ही 3000 आहे. सो ती इथे डेबिटमध्ये काय लिहिली 3000 अमाऊंट लिहिली परचेसची. क्रेडिटमध्ये काही नाही येणार. देन डिस्काउंट अमाऊंट त्यांनी काय दिले श्री ट्रेडचं डिस्काउंट आहे. सो डिस्काउंट अमाऊंट 300 इट्स क्रेडिटमध्ये येईल ही. देन श्री ट्रेडचं अकाउंट आहे. सो इन दॅट श्री ट्रेडचं अकाउंट काय आहे दोन्ही बोथ डेबिट आणि क्रेडिट किती आहे 3000 आहे. सो सी नाऊ श्री ट्रेड अकाउंट ओके. सो दिस बोथ सी दिस डेबिट एंट्री 3000 अँड क्रेडिट एंट्रीज बोथ एंट्री किती आहे 3000ची काय आहे दोन्ही ह्या एंट्रीज आहेत. दोन्हीही श्री ट्रेड अकाउंटच्या डेबिट एंट्रीज अँड क्रेडिट एंट्रीज आहेत श्री ट्रेड अकाउंटच्या ओके. देन हे काय आहे श्री ट्रेड अकाउंट आहे त्याच्या ह्या दोन्ही एंट्रीज आहेत कॅश अकाउंट आणि मग सी त्याची टॅली केलेली आहे आणि टोटल जी काही आहे ही टोटल ट्रायल बॅलन्स ॲज ऑन 31st August 2019. सो ॲज पर दिस टोटल मेथड सो टोटल मेथडनुसार ॲट द एंड टोटल आहे ही लिहिलेली आहे इथे टोटल इज रिटन ॲट द एंड. देन सी बाय बॅलन्स मेथड ॲज पर दी बॅलन्स मेथड काय केला जातो बॅलन्स जो काही आहे बॅलन्स दॅट इज कॅरीड फॉर मीन्स ब्रॉड डाऊन बी बाय डी ब्रॉड डाऊन ऑर सी कॅरीड फॉरवर्ड सी बाय डी कॅरीड फॉरवर्ड ऑर बी बाय डी ब्रॉड डाऊन बी बाय डी दॅट इज ब्रॉड डाऊन ऑर सी बाय डी कॅरीड फॉरवर्ड. सो तो काय दिला जातो लिहिला जातो बॅलन्स जो काही आहे तो बॅलन्स मेथड. सो जो बॅलन्स आता कॅश अकाउंटमध्ये बघा हा जो बॅलन्स आहे दॅट इज 2300 तो डेबिटमधला आहे तो तिथे लिहिला आहे. देन सेल अकाउंटमध्ये बॅलन्स किती आहे क्रेडिटमध्ये 5000 आहे सो तिथे लिहिला आहे तो क्रेडिटच्या कॉलममध्ये. इथे बघा कॅश अकाउंटला मीन्स 2300 बॅलन्स लिहिला डेबिटमध्ये. देन क्रेडिट बॅलन्स किती आहे 5000 आहे तो क्रेडिटमध्ये लिहिला आहे. देन परचेस अकाउंटमध्ये आता बघा बॅलन्स ओके. सो हे बघा हे परचेस अकाउंट आहे. आता हा जो बॅलन्स आहे ह्या साईडला डेबिट साईडला आहे तो आपण लिहिला आहे इथे 3000 परचेस अकाउंट. क्रेडिट अकाउंटला काहीच नाही आहे बॅलन्स ओके. सो तोच बॅलन्स नाही लिहिणार आपण तो. देन डिस्काउंट अकाउंट आहे. सो डिस्काउंट अकाउंटमध्ये आता बॅलन्स किती आहे 3300 दॅट इज डिस्काउंट क्रेडिट सेक्शनमध्ये. देन श्री ट्रेड अकाउंट आहे तिथे बघा बॅलन्स आहे का श्री ट्रेड अकाउंटमध्ये देर इज नो बॅलन्स. सो आपण ब्लँक ठेवलेलं आहे ते. देन दोन्ही काय केलेलं आहे टॅली केलेली आहे दोघांचंही टॅली केलेलं आहे. सो बोथ द टोटल्स आर सेम. सो हे टोटल सेम असल्यामुळे काय होतं आहे हे टॅली होतं आहे. दॅट इज टॅली आहे म्हणजे काय इट इंडिकेट्स द ॲक्युरेसी ऑफ द बुक दॅट बुक इज दॅट अरिथमॅटिकल ॲक्युरेसी ऑफ द बुक दॅट बुक इज ॲक्युरेट. हे बुक काय आहे ॲक्युरेट आहे. सो हिअर बॅलन्स काय होतं दोन्हीकडचा काय होत असतो तर टॅली होत असतो. सो दीज आर टू मेथड्स ह्या दोन मेथड आहेत. सी दीज गो डिटेल इन द थिअरी पार्ट बॅलन्स मेथड टोटल अमाऊंट मेथड दिस थिअरी पार्टवरती मोस्टली फोकस आहे तुम्हाला. अँड सी दीज एक्झाम्पल्स आर फॉर युअर अंडरस्टँडिंग ओनली. दीज आर देअर इन दी बुक्स ऑफ बुक्स ऑल्सो आर एम मेहतामध्ये पण आहेत आहे. देन मीन्स ट्रायल बॅलन्स डिटेलमध्ये काय घेतलेलं नाही आहे फ्रॉम लेजर अकाउंट. सो नोट्स विच आय विच आय विल प्रोव्हाइड यू. सो इन दॅट
दीज एक्झाम्पल्स विल बी देअर. अँड ह्याच्यामध्ये आर एम मेहता जे तुमचं बुक आहे त्याच्यामध्ये जस्ट फक्त ट्रायल बॅलन्स त्याची हे केलेली आहे, पर्टिक्युलर्स आणि बॅलन्स दोन्ही दोन्हीकडचा सेम असं फक्त दाखवलेलं आणि टोटल सेम दाखवलेले आहेत. सो दीज जस्ट फॉर युअर अंडरस्टँडिंग. सो टुडे वॉट वी हॅड सीन दीज टू मेथड, टोटल अमाऊंट मेथड अँड बॅलन्स मेथड. वी हॅड सीन दी इंट्रोडक्शन, इट इज दी स्टेटमेंट विच इज प्रिपेअर टू चेक दी अरिथमॅटिकल ॲक्युरसी ऑफ दी बुक कीपिंग एंट्रीज अप टू द डेट. दिस ट्रायल बॅलन्स इट्स मीन्स दी बॅलन्सेस ऑफ ऑल अकाउंट्स इन लेजर आर कॅरीड टू सेपरेट शीट ऑफ दी पेपर अँड इट इज नोन ॲज ट्रायल बॅलन्स, त्याला ट्रायल बॅलन्स असं म्हटलं जातं. देन दीज मेथड्स आर बॅलन्स मेथड अँड टोटल बॅलन्स मेथड. सो दीज टू मेथड्स आर यूज फॉर प्रिपेरिंग दी ट्रायल बॅलन्स, टोटल अमाऊंट मेथड अँड बॅलन्स मेथड. सो इन दीज टोटल अमाऊंट मेथड टोटल ऑफ दी डेबिट साईड अँड टोटल ऑफ दी क्रेडिट साईड इज कॅल्क्युलेटेड अँड इफ tally, this total is the tally, then these statements are correct and this is not tally, then there will be a mistakes in the preparation of the statement. And then we had seen this balance method. So first, for balance method, first these ledger accounts are balanced first, and after balancing these ledger accounts, these transaction entries, they are posted in the ledger from the book of original entry. So for this debit and credit sections of each ledger account, they are total, and balance on both side is written, and these obtained balances, then they are transferred to the credit as well as debit sides. They दोन्ही बॅलन्स काय केले जातात, राईट केले जातात दोन्ही साईडला, क्रेडिट आणि डेबिट साईडला. सो ग्रँड टोटल इज देन टॅली अँड देन देर इज ॲक्युरेट, देर इज इट इंडिकेट्स द ॲक्युरेसी ऑफ दी बुक. सो दिस इज बॅलन्स मेथड अँड दिस वी हॅड सीन दिस एक्झाम्पल ऑफ दिस बॅलन्स मेथड. ओके, सो now we will stop over here. Next lecture we will see these objectives of these trial balance and accounting errors, what errors will be there, that we will see that total 5 errors are there: errors of commission, errors of omission, errors of principal, errors of posting, compensation, compensating errors. So total 5 errors are there in this preparation of the trial balance, that we will study in next class. Okay, so if you have any difficulty in today's class, today's lecture, if any confusion is in between there, then you can ask me and listen. If you listen the cash book and ledger, जर तुम्ही कॅश बुक आणि लेजर केअरफुली ऐकलं असेल, देन अँड देन ओनली यू कॅन अंडरस्टँड दिस चॅप्टर ट्रायल बॅलन्स अँड पुढचे जे सगळे चॅप्टर्स आहेत, मीन्स ट्रायल बॅलन्स असेल, फायनान्शियल स्टेटमेंट असेल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल, इफ यू लिसन प्रिव्हियस वन, देन अँड देन ओनली यू कॅन अंडरस्टँड दिस नेक्स्ट टॉपिक्स. ओके, so if you have any difficulty you can ask me anytime, you can also ask me on WhatsApp also. So thank you so much for fully watching this video. Happy learning, stay safe.